हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवरती. सिंपल रेसिपी विथ पद्मा या चॅनलवरती स्वागत आहे तुमचे. मी आज जेवणामध्ये काय करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, कशाची भाजी करणार आहे ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तरी तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे मी काय काय रेसिपीज केली हे तुम्हाला दाखवणार. सो फ्रेंड्स, चला तर भेटूयात मग आता. फ्रेंड्स, मी आज भाजीमध्ये वांग्याची भाजी करणार आहे आणि सोबतच त्याला थोडीशी फिकी डाळ करणार आहे. तुम्ही बघू शकता, वांग्याच्या भाजीसाठी मी टोमॅटो घेतले आहे आणि कांदा घेतला आहे, सोबतच कोथिंबीर आणि लसूण अद्रकचा पेस्ट घेतलेला आहे आणि इथे मसाले आहे. चला तर मग आता आपण भाजी स्टार्ट करूया. फ्रेंड्स, आपण आलू वांग्याच्या भाजीसाठी आधी कॅनमध्ये ऑइल टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ऑइल वगैरे टाकू शकता आणि तसेच ऑइल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. फ्रेंड्स, ऑइल तापलेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे तळतळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. आणि छान असं कांद्याला लाल कलर येईपर्यंत शिजवायचं आहे. फ्रेंड्स, कांदा असं मस्त छान थोडंसं लाल कलरचा होऊ द्यायचा. फ्रेंड्स, कांदा आता छान मस्त लाल आलेला आहे, आता आपण आलं लसूणचा पेस्ट टाकणार आहे त्याच्यात. थोडासा गॅस कमी करू आणि छान आणि फ्रेंड्स, मी आता मसाल्यामध्ये याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे एक चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वगैरे टाकू शकता आणि नंतर हळद एक चम्मच टाकणार आहे. त्यानंतर धनिया पावडर 2 चमचे, त्यानंतर एक गोडा मसाला टाकणार आहे नॉर्मली आणि नंतर हे असं हलवून घेणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स झाल्यानंतर टोमॅटो टाकायचे आणि टोमॅटोला पण छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये. नॉर्मली मसाला आहे, मी माझ्या भाजीमध्ये मसाले वगैरे जास्त यूज नसते करत, नॉर्मली सिम्पल रेसिपी आहे. आणि नंतर टोमॅटो विरघळण्यासाठी मीठ टाकायचं. टेस्टनुसार मीठ टाकू शकता तुम्ही. आणि एकदम थोडस हलकस पाणी टाकूया म्हणजे मसाले छान छान शिजेल. हलकस पाणी टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं, थोडंसं, म्हणजे हे मसाले पूर्ण विरघळून जाणार आणि छान शिजणार. थोडंसं गॅस आपण वाढवूया आणि फ्रेश ह्या मसाल्याला मस्त छान तेल सुटू द्यायचं. तेल सुटल्यानंतर ही जी वांगी दिसते ना, ती वांगी आपण याच्यामध्ये टाकूया. छान तेल छान सुटू द्यायचं म्हणजे भाजीला टेस्ट चांगली येणार. बघू शकता तुम्ही तेल असं मस्त आजूबाजूला सुटत आहे. असं एकदम सिम्पल रेसिपी आहे ही. मसाला नाही खायचं जास्त,
छान तेल सुटले। आता आपण यामध्ये वांगी घालूया, आलू आणि वांग्याची भाजी सिंपल एकदम गॅस कमी करून घ्यायचा। हे आलू आणि वांगे लावायचे तर आणि मग छान फिरवून घ्यायचं आणि मग वाफेवर शिजू द्यायचं। छान असं छान वाफेवर छान असे सर्व आलू आणि वांगे मिक्स झाले पाहिजे। छान मस्त मस्त पैकी स्मेल येते भाजीचा। तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला आवडेल। एकदम सिंपल आणि साधी सरळ रेसिपी आहे जे की मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे। मसाल्याच्या खाण्याऐवजी साध्या भाज्या खाणं आरोग्यासाठी चांगले पण असते, म्हणून मसाले न खाता नॉर्मली भाज्या बनवायच्या। फ्रेंड्स बघू शकता छान मिक्स झालेली आहे भाजी। आता आपण याच्यावरती प्लेट झाकून द्यायची म्हणजे आणि ही वाफे बघूयात। आता आपण प्लेट झाकून घेऊया। गॅसची फ्लेम थोडीशी वाढायची। फ्रेंड्स 5 मिनिट झाल्यानंतर हे प्लेट आपण काढून घेऊया आणि परत एकदा भाजीला फिरवूया। छान बघू शकता स्मेल इतका छान येतोय ना, सिंपल असा बघू शकता। आणि आता याच्यावरतून कोथिंबीर टाकायची, छान भरपूर अशी कोथिंबीर टाकून द्यायची आणि परत असं फिरवायचं आणि परत ही प्लेट झाकून घ्यायची जेणेकरून ते वाफेवर। आणि फ्रेंड्स मी आता फिकी डाळ करणार आहे, ते पण मी एकदम साधी आणि सरळ करणार आहे। बघू शकता पॅन तपलेला आहे। आता आपण ह्यामध्ये ऑइल घालूया, गॅस कमी ठेवायचा आहे, ऑइल घालूया। ऑइल तापलं त्यानंतर फ्रेंड्स ऑइल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी 1 चमचा घालूया। नंतर जिरे घालूया, मोहरी छान पेटली, त्यानंतर आपण लसूण घालूया। मी लसूण ही बारीक करून नाही घेतली, लसूणच्या अशा छान कळ सोडून कापून घेतलेला आहे। तुम्ही अशा प्रकारे करून पहा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की आवडेल। नंतर आपण एकदम छान फिरवून घेऊ। नंतर फ्रेंड्स नंतर कढीपत्ता टाकून घ्यायची, छान कढीपत्ता टाकायची आणि तिथे हळद टाकायची आणि नंतर ही जी फिकी डाळ आहे ती फोलणीमध्ये सोडून द्यायची आणि छान असं फिरवून घेऊ। आपली डाळ पण रेडी झालेली आहे आणि भाजी पण झालेली आहे। मी जेवणाचं ताटच केलेलं आहे, तसं बघा मी जेवणामध्ये फिक्की डाळ आहे आणि आलू वांग्याची भाजी सोबतच भात आणि पोळी आहे। सो फ्रेंड्स या जेवण करायला तुम्ही आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझी डेली व्लॉग येत जाईल। डेली न्यू रेसिपी मी टाकत जाईल, ते तुम्ही बघत जा। आणि मेन म्हणजे तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे तुम्हाला माझे डेली व्हिडिओज येत जाईल, जेणेकरून तुम्ही बघू शकाल। सो फ्रेंड्स बाय, भेटूया आपण उद्याच्या न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या।
बाय।